फ्रेंड्स, सकाळचे 11 वाजलेले आहेत आणि आम्ही आता सर्वजण इथं जवळचा एक धबधबा आहे तो बघणार आहे आणि एक्सप्लोर करणार आहे. तर मित्रांनो, आज आपण आहे गगनबावडा तालुक्यातील पदमसप्ती या ठिकाणी. हे ठिकाण गगनबावड्यापासून बोरबीट व बोरबीटपासून 8 किलोमीटर आत आहे. येथे काल रात्री आम्ही हॉल्ट करून आज सकाळी हा धबधबा पाहण्यासाठी बाहेर पडलो. तेवढ्याच समोर आम्हाला गौरेड्यांचा एक कळप दिसला. तर अशा प्रकारे आम्ही जंगलातून वाट काढत पुढे चालत राहिलो. गगनबावडा तालुक्यातील बोरबीट या गावापासून किमान 8 किलोमीटर आतमध्ये हे पदमसप्ती ठिकाण आहे. येथे एक आजोबा व आजी हे दोघेच राहतात. हे आम्हाला दुसऱ्या दिवशी तो धबधबा दाखवण्यासाठी घेऊन आले आहेत. आपण शेवटच्या टप्प्यावर आलोय. इथून आपल्याला कोकण कड्याचं दर्शन होतंय. हे मागं कोकण कडा आहे. हा मागं कोकण कडा आहे आणि आम्ही आणि आमची पूर्ण टीम तर मामा घेऊन आल्यात आम्हाला. इथं मोठा धबधबा आहे पण फुटेजमध्ये दिसत नाही. जेवढा होईल तेवढा प्रयत्न करतो आम्ही दाखवायचा. किमान 1 तासाच्या प्रवासानंतर किमान 12 वाजता आम्ही या धबधब्याशी पोचलो. पण इथे वातावरण तर सकाळचे 6 वाजल्यासारखे वाटत होते. हिरवी गर्द झाडी, धुक्यात हरवलेले डोंगर असे दृश्य पाहता एकंदरीत पृथ्वीवरती स्वर्ग अवतरल्याची जाणीव होत होती. आपण कोकण कड्याला दिसतोय आहे पण एक विषय काय झाला की इथं आपल्याला धबधबा दिसत नाही. कारण की खूप असा तीव्र उतार आहे, खडा आहे आणि त्यामुळे आपल्याला इथं दिसत नाही, व्ह्यू दिसत नाही. एकंदरीत आम्हाला हा वॉटरफॉल आमच्या नजरेस पडना. आम्ही प्रवाहाच्या दिशेने पुढे चालत गेलो आणि हा वॉटरफॉल धबधब्याच्या कडेवरून पाहण्याचा प्रयत्न केला. हा प्रवाह किमान 400 ते 500 फूट खोल दरीत उंचावरून पडत होता.